ते विजयी उमेदवार निलेश परब आज आपल्यासोबत आहेत. निलेशजी, काय सांगाल? आपला विजय झाला, पहिली प्रतिक्रिया काय द्याल? आनंद आहे, अगदी द्विगुणित आनंद झाला, भरपूर आनंद झाला. पण जी अपेक्षा होती आमची, जी मतांची जी अपेक्षा होती 450 क्रॉस करण्याची, ती अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे कुठेतरी थोडासा मनाचा खंत वाटतो. पण विजयी झाल्याबद्दल आम्ही खुश आहे. यशाचं खरं श्रेय कोणाला द्याल, काय सांगाल? यशाचं खरं श्रेय देईन तर मी किंग मेकर म्हणून माझे प्रथम नगराध्यक्ष विनायक राणे देईन. त्यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या प्रतिष्ठेचीच केलेली ते निवडणूक होती 17 नंबर वॉर्डची. कारण त्या 17 नंबर वॉर्डमध्ये पालकमंत्री म्हणा किंवा खासदार म्हणा, आमदार म्हणा किंवा सगळे जे तिन्ही पक्षाचे नेते येऊन ते ठाण मांडून बसलेले. शेवटच्या क्षणाला जो त्याने कॉलनीमध्ये त्या ठिकाणी तो पॅच केला, तिथे कुठेतरी आम्हाला मताचा परिवर्तन झालं. त्या ठिकाणी आम्ही मतात इतके कमी मिळाले. पण ते मी ज्या मतदाराने मला अजून प्रतिसाद दिला नाही त्यांना पण मी एक आवाहन करतो की जो मला 5 वर्षासाठी ज्यांनी संधी दिली आहे त्या 5 वर्षांनी मी नक्कीच सोन्याची चीज करून दाखवेन आणि पुढच्या वेळी मी चांगल्या मताधिकाने जी काही सीट आम्ही हे करू ती सीट निवडून आणू. धन्यवाद सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल. या ठिकाणी या सरांनी सांगितलंय की कशाप्रकारे ज्यांनी मला संधी दिली त्या संधीचं मी निश्चित सोनं करेन आणि पुढच्या वेळी जी सीट येईल ती निश्चितच अधिकाधिक मताधिक्याने निवडून येईल असा विश्वास या ठिकाणी निलेश परब यांनी व्यक्त केला आहे. चिन्मय खोगळे, कोकण. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.